बाबलो काय रे तो होय ट्रॅक्टर धरला ना वाटतं. चल वाईट जाते थोडे काय मिळालं गोष्टी मारतो थोडे बाबलो बघा मरे ट्रॅक्टर धरला ना. चला मरे जाऊया. तुला ट्रॅक्टर तरी चालव घेता येता अरे तू चड्ड्यात मुता होते तेव्हा मी कोपऱ्या तरी होतं. आधी लहानपणी मला कॅनलाच ट्रॅक्टर चालू आता चला जाऊ. बघूया काय चालू. काय धरतो ट्रॅक्टर म्हणा मी तुमचा जमणार नाही एकदा. चल रे चल काय रे बाबल्या झाला हा नांगरू. नाही रे एक कोपरा असा अजून नांगरूचो ती मी मी धरतो. थांब रे मी नाश्ता जाणार होती धरू घेता मा होय रे येता जा तू नाश्ता. काय तर दात पाडून घेतलं काय रे झालं. अरे तुझ्याला मग येतात मला ट्रॅक्टरची चावी घेऊन आली. चावी लावू घेता मा तुम्ही गप राहू त्याला घरात जा. घ्या मी चालतो नाश्ता करून येतो. आरामात ये आरामात. बघ तरी नुसतो बघी तर काढते मरे नाश्ता करून येऊया. हो चला करतो तो. हे बाबा लांब होती आम्ही नाश्ता करून येतो. हे बाबा येता मा मारण घालतेलं उद्योग करशील. ह्याच माझा चालू करू जा. माहित नाही बघ सांगते आम्ही चालू हो चालू कसं करू माहिती पुढे काय ना ह्या असताले रे बघूया आणि काय दात पाडतलं पाडून देशील. चालू केलं अरे पटकन टाकतो चालू होतो काय झालं रे केलंय अरे एवढा नांगरले तर नांगरतच नाही मरे. झाला काय नक्की रे ट्रॅक्टर हातात फॉल्ट आहे काहीतरी. तरी बाबलोय खरवलं ए बाबल्या ये मरे अडे ए ते काय का मी करते. करतोय म्हणतो तर बाबा काय झाला रे रे लागणार नाही मरे दा तुझं ट्रॅक्टर असो काय येऊ. दात कोण आजो खाली घेतलो ते लागतं चालू करून निसतं फिरायचा कोपऱ्याच्या उंच लागला मरी. दात खाली करून देतोय तर काय रे बघ आता नांगरू चालू कर आणि आता मी त्याला चावी घेऊन येईल. आता काय बघी
बघले मग कसलं ट्रॅक्टर चालवलं तो याला दिसला काय केलं हे दातच खाली करून नाही ट्रॅक्टरचे काय मी बाबल्या येता का बघू होते ट्रॅक्टर मोठेपणा मारता रे तो हो, उगीच मोठेपणा मारता. चल तू नाही रे ट्रॅक्टर होतं काहीतरी पाहिलं बघलं आता बघलं